तुमच्याकडे व्हॉट्सअप आहे का? आणि तुमच्या सोबत असं कधी झालंय का? तुमच्या सोबत देखील व्हॉट्सअप ग्रुपवरनं फ्रॉड झालाय का? कसा? माझ्या सोबत देखील झालाय मित्रांनो. तर त्याची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओद्वारे तुम्हाला देणार आहे. MS20 ट्रॅव्हल विथ RDM ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि एक हाईपचं बटन नक्की दाबा. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हॉट्सअप ग्रुप, असंख्य असे व्हॉट्सअप ग्रुप डेव्हलप होत आहे किंवा बनत आहे. तुम्ही या गोष्टीचा विचार कधी केलाय का की ऍक्च्युअल जे व्हेरीफाईड ट्रान्सपोर्टर आहे किंवा बुकिंगवाला आहे त्यांचा कधी व्हॉट्सअप ग्रुप आहे म्हणून? मी उघडपणे बोलतो की जेवढे काही व्हॉट्सअप ग्रुप आहेत ना त्यांचं एकाचं देखील ऑफिस नाहीये, बऱ्यापैकी नाहीये. तुमच्याकडे 100 ग्रुप चेक करा व्हॉट्सअपचे आणि फोन करा की दादा मला ऑफिसचं लोकेशन टाका, तुमचं ट्रान्सपोर्टर ID पाठवा. ट्रान्सपोर्टर ID वरून लक्षात आलं मित्रांनो की तुम्ही ज्यावेळेस गाडी लोड करता तुमच्या गाडीचे सगळे कागदपत्र तुम्ही समोरच्याला देता. RC बुक, ड्रायव्हिंग लायसन, इन्शुरन्स, PVC, इतकंच नाही तुमचं स्वतःचं आधार कार्ड, पॅन कार्ड सगळं देता. मोबाईल नंबर सुद्धा, बँकेची डिटेल सुद्धा. आता तुम्ही बोलता मामा की नाही दिली तर गाडी कशी लोड होणार, पेमेंट कसं मिळवायचं? हो दादा, सगळं खरं आहे तुमचं, पण मला एक सांगा की तुम्ही या सर्व गोष्टी करताना कुठंतरी असं माइंडमध्ये ठेवलंय का तुमचं की आपण गाडी भरतोय, आपल्याला लोड पाहिजे आपल्या गाडीला, आपल्या पाठीमागं आपला घर खर्च आहे, गाडीचा हप्ता आहे, सगळं बरोबर आहे. परंतु एका गोष्टीचं इमानदारीनं उत्तर द्या मला मित्रांनो की किती गाडीवाले किती ट्रान्सपोर्टरला त्याचा ट्रान्सपोर्टर ID विचारतात? कारण की काय व्हायला लागलं माहितीये का, मी अगोदर देखील बोललोय की जेवढ्यांचे ट्रान्सपोर्टला ग्रुप आहेत त्यांचं ऑफिशियली बुकिंग नाहीये. हे कोणाकडनं तरी बुकिंगवाल्याकडनं तुम्हाला भाडं देतात. म्हणजे हे ट्रान्सपोर्टर झाली का? नाही, हे सगळं ब्रोकर आहे. आता तुम्हाला मी रिअल सांगतो, एक बुकिंगवाला किती कमवतो, एक ट्रान्सपोर्टर किती कमवतो आणि एक ब्रोकर किती कमवतो आणि सर्वात शेवटी एक गाडीवाला किती कमवतो, ह्या विषयाला हात घालूया आज आपण. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असाल तर तुमच्यासाठी खूप फायदेशीर व्हिडिओ होणार आहे आजचा. चला तर सर्वात प्रथम बोलूया बुकिंगवाला. बुकिंगवाल्याचं कळालं आपल्याला, तो साधारण 1000, 2000, 3000 जे काही ठेवतो तर त्याला समोरनं कंपनीमध्ये ऍडव्हान्स द्यावा लागतात. 10-10, 12-12 लाख रुपये ऍडव्हान्स ठेवा लागतात. त्या टायमाला त्याला ते बुकिंग मिळतं. बरोबर, इथपर्यंत आलं लक्षात? त्यानंतर आता ट्रान्सपोर्टर, म्हणजे बुकिंगवाल्यानं ट्रान्सपोर्टरला फोन केला, भाई मेरा 10 टन माल है, 5 टन माल है, 500 किलो माल है, इधर से उधर लेके जाना है, कोई गाडी होगा तो दे दो मेरे को. ट्रान्सपोर्टर काय करतो, त्याच्याकडं ऑफिसला जर गाडी अवेलेबल असली तर तो ती गाडी पाठवणार. पहिलं विचारणार, 10 लोक आहेत ना ऑफिसला, 10 लोकांना विचारणार की भाई 250 किलोमीटर जायचंय. आणि कोणताही ट्रान्सपोर्टर, कोणताही ब्रोकर गाडीवाल्यालाच अगोदर विचारतो की दादा भाडं काय घेणार, माझं वजन इतकं आहे, तुम्ही काय सांगता भाडं, त्याचं भाडं विचारा ना. काय होत आहे माहितीये का, तुम्ही 10 लोकांपैकी 2 लोक असे असतात की ते त्यांच्या डोक्यात एकच चालू असतं, घराचा हप्ता, गाडीचा हप्ता, गाडीचं मेंटेनन्स, ह्या गोष्टी चालू असतात. आणि ज्याची गाडी नेली, ज्याच्या मागे खर्च पाणी कमी, तो बिचारा ड्रायव्हर फक्त एकच विचार करतो, मला हप्त्यातनं 2 ते 3 ट्रिपा जरी मिळाल्या तरी मी समाधानी आहे. पण नवीन गाडीवाल्यांचं तसं नाही मित्रांनो. नवीन गाडीवाला फक्त एकच विचार करतो, लवकरात लवकर लवकरात लवकर लवकरात लवकर मी पैसा कसा मिळवणार, माझी गाडी नील कशी करणार, किंवा ह्या गाडीवर मी आणखीन 2 गाड्या कशा कमवणार. अहो तुम्ही ह्या सर्व विचारांच्या चक्करमध्ये 250 किलोमीटरचं भाडं कमीत कमी माझ्या माहितीनुसार 5,500 रुपये. आता 5.5 का, तर तुमच्या हातात 5च येणार. 300 रुपये ट्रान्सपोर्टरचं कमिशन, 100 रुपये वेल्टी, 100 रुपये तुमचं पार्किंग, किंवा 100 रुपये तुमचं तुम्हाला त्या शहराची माहिती नसेल तर गाडीचे 100 रुपये, असे ते 500 रुपये कट होतात. बरोबर आहे. आता ट्रान्सपोर्टर पण वेगवेगळे झालेत बरं का. काही ट्रान्सपोर्टर टक्केवारीनुसार कमिशन घेतात, 5% कमिशन, 7% कमिशन. वा, गाडी कोणाची, भरतोय कोण, माल कोणाचा, गाडी कोणाची, भरतोय कोण, आणि ह्या सर्वांमध्ये मरतोय कोण, सगळ्यात महत्वाचं. तुम्हाला त्याचं उत्तर माहित देखील असेल की माल कोणाचा, गाडी कोणाची आणि मरतय कोण. तर असो, तर ह्या गोष्टी सर्व विचारात घ्या मित्रांनो, त्यानंतर गाडी लोड करा. मी म्हणणार नाही गाडी लोड नका करू, प्रत्येकाला खर्च आहे, प्रत्येकाला हप्ते, प्रत्येकाला घर प्रपंच, मेंटेनन्स वगैरे सगळं करावं लागतं. पण याचा अर्थ हा नाही का तुम्ही कोणत्याही भाड्यात पळा. आणि ट्रान्सपोर्ट ऑफिसला 10 ड्रायव्हर बसलेले असतात ना,
तर ते काय करतात, प्रत्येकाकडे मोबाईल आहे, 10-10, 15-15 हजाराचे, काही काहीकडे 30-30 हजाराचे असतील, तो जास्त त्याचा भाग राहिला, तो आपल्याला काय त्याच्याशी घेणं देणं. परंतु ग्रुपला चेक करतात, व्हॉट्सअप ग्रुपला की पुन्हा ते चेन्नई, छत्रपती संभाजीनगर ते चेन्नई, साऊथ लाईन, फक्त साऊथ लाईन, जो तो उठतोय साऊथ लाईनच पळतोय. यांना होतंय काय सांगतो तुम्हाला. पूर्वी 1000 किलोमीटरचं भाडं 25,000 लागत होतं. आज 1000 किलोमीटरचं भाडं कुठं गेलंय माहितीये का तुम्हाला? ह्या आपल्या ड्रायव्हर लोकांमुळे हे भाडं आहे ना 17,500 रुपये वरती गेलंय. का? याचा विचार कोणता ड्रायव्हर देखील करत नाही. फक्त काही नाही, माझी गाडी भरली पाहिजे. आता कालचंच उदाहरण देतो मी. काल ऍक्च्युअली एक भाडं आलं होतं माझ्याकडं, तर ते भाडं होतं 7,000 रुपये. 230 किलोमीटर जायचं होतं, तिथं काय रिटर्न मिळत नाही, तिथनं 230 किलोमीटर वापस यायचं होतं. मी समोरच्याला बोललो, नाही दादा मला जाणं होणार नाही, कारण की जवळपास 500 किलोमीटर व्हायला लागलं गाडी, आणि तिकडनं काय मिळणार नाही, आणि ऍक्च्युअल गाडी रिटर्न एमटी येणार आहे. तर माझाच एक जोडीदार गेला, तो मला बोलला की भाऊ 15 रुपये किलोमीटर भेटायला लागलं, तुम्ही वेडे झालात म्हणे. म्हटलं हो दादा, माझी आहे ना माइंड काम नाही करून राहिलं सध्या. का तर गाडी खूप दिवसापासून घरी आहे दादा आपली. एक 23 ते 24 तारखेला घरी आलो, एक ट्रिप मारली फक्त आपण परभणी, पण भाडं ताईट घेतलं होतं आपण. साधारण 9,000 रुपये भाडं घेतलं होतं. आपल्या मामाच्याच मुलांनी दिलं होतं. 1,000 रुपये त्याला दिले, 8,000 मला मिळाले. बस तिकडनं येताना 1-2 हजाराचं सामान देखील मिळालं होतं मला रिटर्नमध्ये. त्यामुळे मी काय टेन्शन घेतलं नाही. म्हटलं चल. तिकडनं येताना डिझेल निघला, 8,000तनं 3,000चा डिझेल गेला, पैसे उरलेत 5,000 रुपये उरले. खूप झालेत आताच्या कंडिशनला, ट्रान्सपोर्ट लाईनच्या कंडिशनला. असो, ज्याला पुरल तो करल, नाही तर गाडी विकून बकऱ्या वळल. काय बोलणार आता याच्यावर. आणि अक्षरशः हेच व्हायला लागलं गाडी धंद्यामधील जे कोणी जुने लोक आहेत ना मित्रांनो, अक्षरशः सांगतोय तुम्हाला. मी दिवाळीच्या अगोदर जयपूरला गेलो होतो, वाळूज MIDC छत्रपती संभाजीनगर मधनं. तर त्या ठिकाणी मी अक्षरशः जे बघितलं ना, तो अनुभव शेअर करतो मी माझा, की त्या ठिकाणी 8 ते 10 हॉटेल नाही, छोट्या पानटापऱ्यासारखे आहे, परंतु जेवण मिळतं त्या ठिकाणी. आणि मी बसलो त्या ठिकाणी, विचारलं त्याला, भैया बढ़िया सब्जी बनाई यार, रोटी बढ़िया बनाया आपने. अरे यार बोले 25-30 साल से यही अनुभव है. मतलब 25 साल से होटल चलवा रहे हो? नहीं भैया, हम 25 साल से होटल नहीं चलवा रहे, हम 25 साल गाडी चलवाया, अभी 2-3 साल से हॉटेल चलवा रहे. माझं दिमाग बंद पडलं मित्रांनो, डायरेक्ट दिमाग बंद पडलं त्या ड्रायव्हर बरोबर समोर, की हा असं का बोलतोय. तर तो डायरेक्टली काय बोलला माहितीये का मला. आता ऍक्च्युअल माझी भाषा नाहीये, मी रामकृष्ण हरिवाला आहे, माझी ही चोटी बघू शकता, म्हणजे शेंडी बघू शकता, ती भाषा आपण वापरत नाही. तो इतक्या थर्ड क्लास लेवलला जाऊन बोलला की ड्रायव्हरची सध्याच्या स्थितीबद्दल ऐकून खूप वाईट वाटलं. अक्षरशः डोळ्यातनं माझ्या पाणी आलं त्यावेळेस. तर असो, तुम्ही आपला विषय होता की व्हॉट्सअप ग्रुपवरनं गाडी भरताय, ठीक आहे, गाडी भरा, जावा तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही. परंतु भाडं कमीत कमी तुमच्या गाडीच्या हिशोबाना, ऍव्हरेजच्या हिशोबाना, किंवा त्या ठिकाणी गेल्यानंतर किती दिवस गाडी उभा राहणार आहे ह्या हिशोबानं गाडी भाडं घ्या. नाही तर बाबा जेवले पात्र पालतं असं करू नका. साधारण गोष्ट आहे की 1000 किलोमीटर तुम्ही 17,000 चालले, तिकडने येताना काय भाडं लागतो. नागपूर ते छत्रपती संभाजीनगरचीच विषय सांगतो तुम्हाला. एकेकाळी म्हणजे ज्यावेळेस मी गाडी धंद्यामध्ये नवीन होतो, एक 4 वर्षापूर्वी, तर त्या टायमाला इथून लागत होतं बघा 13,000 ते 14,000 रुपये भाडं नागपूरसाठी. पिकअपचं सांगतोय मी, कारण माझ्याकडे पिकअप आहे, मी पिकअपचाच अनुभव सांगणार तुम्हाला. बाकी मोठ्या गाड्याचं काय भाडं लागतं आपल्याला काय माहित नाही. तर त्या टायमाला 13,000 ते 14,000 रुपये भाडं लागतं. आज छत्रपती संभाजीनगर ते नागपूर काय भाडं चालू आहे माहितीये का मित्रांनो, अक्षरशः सांगायला सुद्धा लाज वाटते. 9,000 रुपये, 9,000, 10,000, खूप झाले 10,000 रुपये. आणि तिकडनं रिटर्न येताना काय भाडं लागतं माहितीये का संभाजीनगरचं, 550 किलोमीटर, 750 रुपये टोल नाका जातो, बरोबर. तिकडनं येताना भाडं फक्त 5,000 लागतं. ह्या गोष्टीचा कधी आपण विचार करतोय का, की नुसती भरगाडी कर खाली, भाड्याची गाडी भाड्यानं चालवली, असं करू नका मित्रांनो. कारण सांगतोय तुम्हाला की यात ड्रायव्हर अक्षरशः मेंटली डिस्टर्ब होऊन जातो. आणि मग आपण बोलतो ना, अरे भाई वो तो पिया था, वो सोया था, उसी कारण उसका ऍक्सिडेंट हो गया. नाही भावांनो, तो मानसिकरित्या डिस्टर्ब झालेला असतो खूप. आणि रोडना चालणारा शांबड लेकरू आहे ना, ते सुद्धा त्याला म्हणतो सीधा गाडी चाला. ही कोणती भाषा झाली राव. इतकी थर्ड क्लास वागणूक आमची. आम्हाला एवढी थर्ड क्लास वागणूक आपण माग बघितला असन. मी त्यावरती व्हिडिओ नाही बनवला, कारण ती माझी मेंटॅलिटी नाहीये. तुम्ही मागे रील बघितली असन, फेसबुक, इंस्टाग्राम किंवा युट्यूबला व्हिडिओ देखील बघितला असेल, की पनवेल जवळ एका पंजाबी ढाब्यावाल्याने एका ड्रायव्हरला मारलं. ऍक्च्युअल का मारलं, हा ठीक आहे ना,
गल्ल्यावर तुमची मुलगी बसलेली होती, तो ड्रायव्हर पिलेला होता. त्यानं तुम्हाला काय विचारलं की सरदारजी 180 रुपये मेरा बिल कैसे हुआ था. मी ठीक आहे त्याला सरळ बोलायचं होतं, व्हिडिओ बनवणार ना भाई, चल साइड में जाएंगे. तुम्ही तुमच्या मुली देखत त्याला मारताय, तो तुम्हाला 2 शिव्या देतोय, तुम्ही त्याला 2 शिव्या देता. अहो तुमच्या लेकरा बाळा देखत तुमची इज्जत चालली ना हो. थोडा विचार करा की तुम्ही. आणि ड्रायव्हरांवर खूप सारे लोक पोट भरतात. मग तो ढाब्यावाला असो, पंचरवाला असो, गॅरेजवाला असो, इवन बॉर्डरवाला असो, की ओव्हरलोड, अंडरलोड, ओव्हर हाईट, फाळक्याच्या माल बाहेर, झुल्याच्या माल बाहेर, हे लोक जे पकडतात ते लोक असो किंवा एंट्री घेणारे लोक देखील असो, हे सगळे ड्रायव्हरांच्याच भरोश्यावरती पोट भरतात. हे लोक विसरले 2021 कोरोना काळ लॉकडाऊनचा. का त्यावेळेस अक्षरशः पूर्ण ढाबे डब गायला गेली होती, म्हणजे बंद पडण्याच्या स्थितीत होती. म्हणजे तुम्ही सगळं विसरून ड्रायव्हरांना टॉर्चर का करता? त्याचं कारण आहे मित्रांनो, आपल्यामध्ये संघटना आहे का? आता मी सर्व भारतात फिरलेलो पण आहे आणि अजून पण कधी जर डोक्यात चक्कर आलं तर फिरतोय पण. तर बऱ्याच राज्यांत बघितलं मी, जसं छत्तीसगड, युपी, बिहार, झारखंड, इकडं MP, त्यानंतर इकडं साऊथ लाईनला तेलंगणा, आंध्रा, ह्या सर्व ठिकाणी ड्रायव्हर संघटना आहेत. आपल्या महाराष्ट्रात आहेत का? बरं आहेत, असतील देखील. मी आहे 1-2 संघटनेचा सभासद आहे. सभासद आहे म्हणून आहे पण सांगतो तुम्हाला, कारण की ते ड्रायव्हर लोकांसाठी काहीही करत नाही. रिटर्न रेटवर का कोणी बोलत नाही किंवा का कोणी ऑब्जेक्शन घेत नाही ना? ट्रान्सपोर्टर तुम्ही समजा छत्रपती संभाजीनगरवरनं चेन्नई जरी गाडी भरून गेली आणि त्या ट्रान्सपोर्टरकडनं तिकडनं रिटर्न चालू जरी लोड राहिला ना, ठीक आहे ना बा, इकडनं जाता तू 23,000 रुपये, 22,500 रुपये आम्हाला देतोय 1200 किलोमीटरचे. बरं का, पूर्वीचे भाडे काय होते तुम्हाला माहित असतील आणि मला माहिती आहे. तर 22,500 रुपये देतात आणि रिटर्नला तिकडनं इकडचं लोड असलं ना 16,000 17,000 गाडी बघतात. इतका लॉस. म्हणजे साधारण पकडूया आपण 17,500 ते 22,500चा फरक आहे, जवळपास 5,000चा. एवढा फरक असतोय. 1,500 प्लस मायनस होऊ शकतात मित्रांनो, एवढा फरक नाही. आणि हे 5,000 ड्रायव्हर म्हणतो जंदे भाई मेरा गाडी ओल्ड नाही हो रहा है, तुरंत भर के निकल रहा है. सगळ्या गोष्टी खरे, पण हा 5,000चा लॉस तुम्ही जर साधारण महिन्याला 4 ट्रिप जरी मारल्या ना, छत्रपती संभाजीनगर ते चेन्नई, चेन्नई ते छत्रपती संभाजीनगर, किती 4 ट्रिपा, 5,000 तुमचा लॉस किती झाला माहितीये का तुम्हाला? 20,000 रुपये लॉस झाला. 20,000 रुपये लॉस झाला म्हणजे हा फायदा कोणाचा झाला? आलं का लक्षात तुमच्या? हा फायदा कोणाचा झाला? ज्यानं तुमची गाडी लोड करून दिली, ज्याचं बुकिंग आहे त्या लोकांचा हा फायदा झाला. आणि तुमचा तोटा काय झाला माहितीये का? 20,000 रुपये लॉस म्हणजे तुमच्या गाडीचा 1 महिन्याचा EMI आहे तेवढा. तो विचार करा. आणि परंतु या गोष्टी देखील बोलण्याच्या गरजेच्या होत्या, त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. आणि आपला विषय होता की व्हॉट्सअप ग्रुपवरनं गाडी भरताय काय. तर मित्रांनो, तुम्ही गाडी भरता सगळं खरं आहे. ऍडव्हान्स कधी कधी ओळखीचा जर ट्रान्सपोर्टर ब्रोकर जो कोणी असेल तो तुमच्या ओळखीचा असल्यामुळे तुम्ही पेमेंटला देखील थांबता, मान्य आहे. 2-2, 3-3 हजार रुपये बॅलन्स पेमेंटला थांबता. नंतर तो ट्रान्सपोर्टर, तो ग्रुपवाला, ट्रान्सपोर्टर लोकांना जो व्हॉट्सअप ग्रुपवाला असतो, तो नंतर तुमचा कॉल उचलणार नाही, काही नाही. आणि तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवरून गाडी भरताना त्या ग्रुपच्या ऍडमिनवर एक लाईन टाकलेली असती, एक लाईन लिहिलेली असते. तुम्ही व्यवस्थित वाचली का कधी? की माझ्या ग्रुपवरनं तुम्ही भाडं उचलताय, सर्वस्वी जबाबदार गाडीवाला असेल. म्हणजे त्यानं त्याच्या अंगावर काही येऊन दिलं का? नाही. पण ऍड तो लिंक सगळीकडे फैललेली असती. त्या लिंकला लागून काही ब्रोकर, काही ट्रान्सपोर्टर, काही रिकामटावळी सगळे सामील होतात त्या ग्रुपमध्ये. आणि मग एखादा रिकामटावळं भाडं टाकून देतो त्याच्यात, ज्या गाडी भरगाय गाडी, सगळं बरोबर असतं. पण मग पेमेंट, आता 4-5 दिवसाचा एक किस्सा आहे. मित्र, मुंबईचे मित्र आहे विजू भाऊ नागवेकर, त्यांचा मित्र आहे पिकअपवाला, कोणतरी काळे बा पुण्यातला. तर त्याच्याकडे 20,000 रुपये एका भाड्याची बाकी राहिलेली होती त्याची. अक्षरशः ज्यावेळेस विजू भाऊने रील बनवली, व्हिडिओ बनवले, त्यावेळेस ते पेमेंट निघलं. पण प्रत्येक ड्रायव्हर तसं नाही करू शकत. त्यामुळं तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे की व्हॉट्सअप ग्रुपवरून डोळे उघडे ठेवून, माइंड शांत ठेवून, माइंड जाग्यावर ठेवून आणि इथं बर्फ ठेवून गाडी भरा. गाडी भरल्यानंतर शक्यतो 90 ते 95% पेमेंट घ्या समोरच्याकडनं. तो कितीही वळखेचा असू, कितीही जुना असू, कितीही नवीन असू, तुमची गाडी पाण्यावर चालत नाही मित्रांनो, लक्षात घ्या. मी वारंवार माझ्या व्हिडिओत तेच सांगतोय. आणि ह्या सर्व गोष्टी जुन्या लोकांसोबत नाही होत मित्रांनो. ह्या सर्व गोष्टी जे नवीन गाडी घेताय ना, त्या लोकांसोबत होत आहे. का? तर मी माग सगळे कारण सांगितलेली. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि हो मित्रांनो, उद्या आहे 1 तारीख. उद्या आपलं ऑनलाईन ऍप्लिकेशन 4 नंबरचं, ह्या अगोदर मी 3 ऍप्लिकेशनची माहिती सांगितलेली आहे. पोर्टर, व्हील्साय आणि वाहक ऍप्लिकेशनचं.
उद्या जे ॲप्लिकेशनची माहिती व्हिडिओद्वारे तुम्हाला देणार आहे त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे ब्लॅकबक. तुम्ही ऐकलं देखील असेल, वाचलं देखील असेल किंवा काही जण वापरत देखील असतील. तर तो उद्याचा व्हिडिओ देखील तुम्ही मिस करू नका. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक, एक शेअर, एक सबस्क्राईब आणि एक हाईपचं बटन नक्की दाबा. MS-20 ट्रॅव्हल विथ RDM ह्या चॅनलला चला. रामकृष्ण हरी.